जब तुम आ जाते हो सामने, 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 स्वागताला निसर्ग हा सजला रे, बीज नामाचा हा रुजला रे, स्वागताला निसर्ग हा सजला रे, बीज नामाचा हा रुजला रे, या घराचा आज मंदिर झाला, पाहुणा गैराज घरी आला, या घराचा आज मंदिर झाला, पाहुणा गैराज घरी आला. जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, लड़की थी जिसे मैं प्यार. व्यास करून 101 चा पारितोषिक आलेला आहे. त्याचा असं म्हण आहे, गोंधळ काय जमलाय जिथं आता दिसकेले गायला तुम्ही तर दाखवा. बघूया Thank you.